जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं टी क्रिएशनच्या पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सध्या जो पुष्पामधील सॉन्ग ट्रेंडिंगला चालू आहे, सामी सामी असंच काहीतरी या गाण्यावर आहे। तुम्ही पण या गाण्यावर व्हिडिओ बनवून ट्रेंडिंगला जाऊ शकता। अजून यामध्ये नवीन 3D इफेक्ट म्हटल्यावर तर ट्रेंडिंगला नक्की जाणारच। अजून अशाच प्रकारे तुम्हाला 3D इफेक्ट व्हिडिओ बनवणे शिकायचे असतील तर आपल्या चॅनलवर बाकीचे व्हिडिओ बघा, तुम्हाला अशाच प्रकारे व्हिडिओ एडिटिंग शिकायला मिळेल। आणि व्हिडिओ बनवण्यासाठी लागणारी अलाइट मोशन ॲप तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल। चॅनलची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, नाहीतर तुम्ही टेलिग्राममध्ये जाऊन टी क्रिएशन सर्च करू शकता, तेथे तुम्ही जॉईन करून घ्या टेलिग्राम चॅनल। व्हिडिओचं सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट 𝑡dcreationyt.in वरती मिळून जाईल। तेथे जाऊन तुम्ही सर्व मटेरियल डाउनलोड करा। त्याला एक पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड मी व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे। मित्रांनो, व्हिडिओ तयार करण्यासाठी मी जे प्रीसेट दिलेले आहे ते XML फॉर्मॅटमध्ये दिलेले आहे। जर तुम्हाला XML प्रीसेट अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व आय बटनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, तो बघा। त्या व्हिडिओमध्ये मी सर्व माहिती सांगितली आहे, XML फाईल अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट कशी करायची आणि आपल्या व्हिडिओचं मटेरियल डाउनलोड कसं करायचं। व्हिडिओ बनवताना कोणताही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टामध्ये फॉलो करून मेसेज करू शकता, तेथे मी रिप्लाय देत असतो। आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन कन्सेप्टमधील व्हिडिओ शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करून घ्या। चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, तुम्हाला अलाइट मोशन ॲपच्या मेन विंडोवरती येऊन जायचं आहे। आणि अलाइट मोशन ॲपच्या मेन विंडोवरती आल्यानंतर मी जे तुम्हाला दोन प्रोजेक्ट दिलेले आहे, 3D एक बिटमार्क आणि एक इफेक्टचा प्रोजेक्ट दिलेला आहे, तर तो तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचा आहे, जो की XML फॉर्मॅटमध्ये आहे। जर तुम्हाला XML प्रीसेट अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला तो बघू शकता तुम्ही, ठीक आहे। तर हे बघा, अशा काही प्रकारे आपला जो इफेक्ट आहे तो आहे। जर तुमचा मोबाईल हँग होत असेल तर हे जे खालचे 3-4 इफेक्ट आहेत ते अशा प्रकारे डोळ्याचं ऐकून करून ते ऑफ करून घ्या, म्हणजे तुमचा मोबाईल हँग होणार नाही, ठीक आहे। तर त्यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर काय करायचं आहे, प्लस आयकॉनचा वापर करून व्हिडिओवरती जायचं आहे आणि इथून जो सॉन्ग आहे आजचा दिलेला तर तुम्हाला इथे अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे। आणि त्यानंतर प्लस आयकॉनचा वापर करायचा आहे, मीडियामध्ये जाऊन पुन्हा एक ओव्हरले दिलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला इथे अशा प्रकारे ॲड करायचा आहे आणि तो अशा प्रकारे खाली ओढून घ्यायचा आहे, ठीक आहे। आणि त्यानंतर आपल्या चॅनलचं लोगो इथून तुम्हाला डिलीट करून घ्यायचं आहे। आणि आता तुम्हाला काय करायचं आहे, अशा प्रकारे झूम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ग्रुप 1 दिलेला आहे, तर तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे आणि एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, ठीक आहे। तर यामध्ये अशा प्रकारे तुम्हाला 7 लेअर दिसतील, ठीक आहे। तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात अगोदर पहिली जी लेअर यावरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि इथून तुम्हाला अशा प्रकारे फोटो जो आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे, ठीक आहे। रिप्लेस करून घ्यायचा, ठीक आहे। पुन्हा बॅक यायचं आहे आणि पुन्हा अशा प्रकारे तुम्हाला इथे मॉडेल फोटो नाव दिसेल तर इथे तुम्हाला रिप्लेस करून घ्यायचा फोटो एक अशा प्रकारे तुम्ही बघू शकता। मी फास्टमध्ये फोटो जे आहेत ते आपले रिप्लेस करत आहे। आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल एडिटिंगमध्ये तुम्ही मला इंस्टामध्ये मेसेज करू शकता, ठीक आहे। तर हे बघा मित्रांनो, मी अशा प्रकारे यामध्ये इमेजेस ॲड केलेले आहेत आणि तुम्हाला ते बघायचे असतील तर डोळ्याचं ऑप्शन ऑन करायचं अशा प्रकारे आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इमेजेस आपले ॲड झाल्यानंतर अशा प्रकारे इफेक्ट तयार झालेला आहे, ठीक आहे। तर अशा प्रकारे तुम्हाला हा जो दुसरा इफेक्ट आहे तो सुद्धा अशाच प्रकारे इमेजेस ॲड करायचे आहेत त्यामध्ये आणि इमेजेस ॲड केल्यानंतर तुमचा जो इफेक्ट आहे तो तयार होऊन जाईल। त्यानंतर पुढे यायचं आहे आणि 3 नंबरचा जो ग्रुप आहे तो काही अशा प्रकारे आहे, त्यामध्ये तुम्हाला सुद्धा त्यावरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला लेअर दिसतील, मतलब सर्वात खालीच्या 3 लेअर्स आहेत त्या 3 लेअर्समध्ये तुम्हाला अशा प्रकारे कलर अँड फिल्ममध्ये जाऊन तुम्हाला इमेजेस तुम्हाला रिप्लेस करून घ्यायचे, ठीक आहे। तुम्हाला जास्त काही करायचं नाही त्यामध्ये, ठीक आहे। तुम्ही दुसरं काही करायला असाल तर तुमचं जे व्हिडिओ आहे तो बिचकून जाईल, ठीक आहे। तर तुम्ही अशा प्रकारे 3 फोटो इथे रिप्लेस करून घ्यायचे, ठीक आहे। तर हे बघा, अशा प्रकारे आपले इमेजेस रिप्लेस झाले आहेत। आणि तो इफेक्ट तुम्हाला बघायचा असेल तर अशा प्रकारे डोळे ऑन करायचा आहे आणि तो इफेक्ट तुम्हाला बघायचा आहे, ठीक आहे। तर हे बघा, आपला इफेक्ट अशा प्रकारे तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता। आणि त्यानंतर मला पुन्हा डोळ्याचं ऑप्शन ऑफ करून घ्यायचं सध्याचं व्हिडिओ तयार असतो, कारण की हँग मारतो मोबाईल, ठीक आहे। पुन्हा पुढे यायचं आहे आणि इथे आल्यानंतर तुम्हाला जो 4 नंबरचा इफेक्ट आहे ग्रुप आहे त्यावरती क्लिक करायचं तुम्हाला आणि एडिट ग्रुपमध्ये जायचं, ठीक आहे। इथे सुद्धा तुम्हाला 3 फोटो दिलेले आहेत, या 3ही फोटोमध्ये तुम्हाला आपला जो मॉडेलचे फोटो आहे आजच्या ते तुम्हाला अशा प्रकारे इथे रिप्लेस करून घ्यायचे, ठीक आहे। तर हे बघा, अशा प्रकारे काही इफेक्ट जो आहे तो तयार होईल, तुम्ही बघू शकता। तर हे बघा मित्रांनो, मी ते 3ही इमेजेस ते रिप्लेस करून घेतलेत आणि आपला इफेक्ट जो आहे तो अशा प्रकारे तयार झालेला आहे। त्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे आणि बॅक आल्यानंतर काही अशा प्रकारे हा जो इफेक्ट आहे तुम्हाला बघून घ्यायचा व्यवस्थित झाला का नाही।
डोळ्याचं ऑप्शन ऑन करायचं आहे आणि इथून तुम्हाला अशा प्रकारे इफेक्ट बघून घ्यायचा, ठीक आहे. तर हे बघा अशा प्रकारे आपला इफेक्ट आहे. पुन्हा या डोळ्याचं ऑप्शन ऑफ करून घ्यायचं, ठीक आहे. आता तुम्हाला काय करायचं, तुम्हाला इकडे यायचं आहे आणि जिथे जिथे रिकाम्या जागा आहेत हे 4 ग्रुप सोडून ज्या रिकाम्या जागा आहेत ते तुम्हाला इथे प्लस आयकॉनचा वापर करायचा आहे आणि इथे तुम्हाला अशा प्रकारे इमेज ॲड करून घ्यायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इमेजेस ॲड करून घ्या. तर मी इमेज ॲड करत आहे एक एक. तर मित्रांनो तुम्हाला आजच्या व्हिडिओचा जो पासवर्ड आहे मी तुम्हाला सांगून देतो. आजच्या व्हिडिओचा जो पासवर्ड आहे तो आहे 9988 म्हणजे 9988 हा आजच्या व्हिडिओचा पासवर्ड आहे, ठीक आहे. तर पासवर्ड टाकून तुम्ही मटेरियल डाउनलोड करून घ्या आणि काही अशा प्रकारे तुम्ही इमेजेस ॲड करा. तर मी तुम्हाला अशा प्रकारे इमेजेस ॲड करून तुम्हाला दाखवून देतो की कशा प्रकारे तुम्हाला इफेक्ट वगैरे करायचे, ठीक आहे. तर मी अशा प्रकारे शॉर्टमध्ये इमेजेस ॲड केलेत, तुम्ही बघू शकता. हे बघा आता तुम्हाला काय करायचं आहे, मी इथपर्यंत तुम्हाला इफेक्ट लावून दाखवतो. तर तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे आणि मी जो दुसरा प्रोजेक्ट दिलेला आहे तुम्हाला 3D प्रोजेक्ट तो तुम्हाला ओपन करायचा आहे आणि त्यामध्ये मी तुम्हाला 101 इफेक्ट दिलेला आहे, ठीक आहे. तर हा 101 इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करून घ्यायचा आहे आणि आपल्या प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे आणि प्रोजेक्टवरती आल्यानंतर हे बघा आपण जिथे शॉर्ट ड्युरेशन जे फोटो आहेत हे बघू शकता तुम्ही 2 जे फोटो आहेत शॉर्ट ड्युरेशनवाले आपले. तर या 2 ड्युरेशनचे जे फोटो आहेत शॉर्ट ड्युरेशनवाले त्या फोटोनं तुम्हाला अशा प्रकारे इफेक्ट हा पेस्ट करून घ्यायचा, ठीक आहे. हा एक फोटो सोडून द्यायचा आणि पुन्हा 2 फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे, ठीक आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला पुढे यायचं आहे आणि जो लॉंग ड्युरेशनवाला फोटो आहे तो सोडून द्यायचा आणि हे छोटाले फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे, ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा आपला इफेक्ट आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर पुन्हा 3D प्रयोग आपला ओपन करून घ्यायचा, ठीक आहे. तर हा जो 3D झूम हा इफेक्ट आहे या लेअरचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे आणि या लेअरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर हा जो लाल रेड कलरचा जो ग्रुप आहे तो तुम्हाला यावरती क्लिक करून घ्यायचा आहे, सिलेक्ट करायचं आहे आणि इथून हा लेअर कॉपी करून घ्यायची लेअर, ठीक आहे. तर ही लेअर कॉपी केल्यानंतर बॅक यायचं आहे आणि आपल्या प्रोजेक्टवरती यायचं आहे आणि प्रोजेक्टवरती आल्यानंतर इथे येऊन जायचं आहे, ठीक आहे. तर आपण जो पहिले इफेक्ट कॉपी केला होता फोटोचा लेअरचा इफेक्ट कॉपी केला होता तो इथे अशा प्रकारे लावून टाकायचा. अशा प्रकारे तुम्हाला हा इफेक्ट इथे लावायचा. तर मी अशा प्रकारे इफेक्ट लावत आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे इफेक्ट आपल्याला लागून जाईल, ठीक आहे. तर तुम्हाला लास्टपर्यंत अशा प्रकारे फोटो ॲड करून इफेक्ट पेस्ट करायचे आणि त्यानंतर तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे आणि हे बघा आपले जे 2 फोटो संपतात त्या बेटमार्कजवळ यायचं आहे आणि जी आपण लाल कलरची जी लेअर कॉपी केली होती ती लेअर इथे पेस्ट करून घ्यायची, हे बघा तुम्ही बघू शकता. त्यानंतर पुन्हा पुढे यायचं आहे आणि हे जे 2 बिटमार्क आहेत इथील जी लेअर आहे तिथे तुम्हाला लेअर पेस्ट करून घ्यायची आणि पुन्हा पुढे यायचं आहे. इथे पेस्ट नाही करायचं, आपला इथे इफेक्ट आहे. त्यानंतर पुन्हा पुढे यायचं आहे आणि इथे अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करून घ्यायची. जिथे आपला फोटो झूम होतो तिथे तुम्हाला हे लाल रेड आपले ग्रीन कलरचे तुम्हाला इथे लेअर पेस्ट करायची, ठीक आहे. तर हे बघा अशा प्रकारे तुम्हाला लेअर पेस्ट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही लेअर पेस्ट करून घ्या, ठीक आहे. तर काही अशा प्रकारे लेअर्स पेस्ट करा एक आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा लोगो इथे ॲड करायचा आहे. तर काही अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ आहे तो तयार होऊन जाईल, तुम्ही बघू शकता. मी एकदा तुम्हाला हे ऑन करून दाखवतो. तर हे बघा हा आपला पहिला इफेक्ट आहे आणि त्यानंतर पुढचा हा वाला इफेक्ट आहे आणि हा इफेक्ट आहे आणि हा जो ग्रीनवाला इफेक्ट आहे तो काही अशा प्रकारे आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर बॅक साईडचा ओरले तर आपला जो व्हिडिओ आहे तो तयार झालेला आहे, ठीक आहे. तर तुम्हाला प्लस आयकॉनचा वापर करायचा आहे आणि इथून तुम्हाला लोगो तुमचा ॲड करायचा आहे. लोगो ॲड केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे सेटिंगच्या बाजूला ऑप्शन आहे यावरती क्लिक करायचं आहे आणि यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलला जे सपोर्ट करत असाल त्या रिझोल्युशनमध्ये तुम्हाला व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे. तरी पण प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला येथील जे रिझोल्युशन यामध्ये तुम्हाला एक करून चेक करून घ्यायचं कोणत्याच्यात चांगला एक्सपोर्ट होतो, ठीक आहे. आणि त्यानंतर या एक्सपोर्टच्या बाजून ते क्लिक करायचं आहे. तर आपला जो व्हिडिओ आहे तो थोड्या वेळात म्हणजे 15-20 मिनिटात एक्सपोर्ट होऊन जाईल आणि त्यानंतर गॅलरी सेव्ह करायचा आहे आणि व्हिडिओचा वापर करायचा आहे, ठीक आहे. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.